खूपच छान एक्सपिरियन्स होता. फिल्म्स वर गुड, म्हणजे त्या फिल्म्स नेहमी मी जे फेस्टिवल्स बघितलेत त्याच्यामध्ये काही फिल्म्स बऱ्या असतात, काही फिल्म्स आपल्याला आवडत नाहीत, लोकांना आवडतात, असं सगळं होतं. ते तर होतंच, पण छान वाटलं मला. द एक्सपिरियन्स वॉज फॅन्टॅस्टिक. गोवन पीपल ॲज ऑलवेज इतके छान त्यांनी सगळे लाईटिंग केलेले आहेत आणि इतके छान काय म्हणतात त्याला की हां एकदम खूप प्रेमाने वागवत आहेत आम्हाला. सर अजून एक स्पेशालिटी आहे, म्हणजे या वर्षापासून काहीतरी गोवन फिल्मसाठी वेगळा असा एक हे केला आहे, काय म्हणाल? चांगली गोष्ट आहे. इतकं उशीर का झाला आहे, म्हणजे मला तर वाटतं पहिल्यापासून असायला पाहिजे होतं. गोवन फिल्म्स, गोवन थिएटर तुमचं जे आहे फेमस, ते सगळ्या गोष्टींना परत उजाळा मिळायला पाहिजे आणि वी लुक फॉरवर्ड टू सीइंग मोर अँड मोर गोवन फिल्म्स.